नमस्कार, स्वागत आहे आपलं फेमस मालवणी कट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने आमरस कसा बनवायचा हे पाहूया। हे पहा, खूप छान तयार झाला आहे। चला मग त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती पाहून घेऊया। त्यासाठी आपण इथे हापूस आंबा घेतलेला आहे, 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलाय। हे पहा, या प्रकारचे आपल्याला आंबे घ्यायचे आहेत, जास्त पिकलेले पण नाही। हे बघा, छान आपण धुवून घेतलेला आहे। आता सर्वात आधी आपण ह्याची वरची जी साल आहे ती काढून घेऊया। हे पहा, या प्रकारे सुरीच्या साहाय्याने आपल्याला ही साल अशी खेचून घ्यायची आहे। ह्याचा आपल्याला गर करायचा आहे, त्यासाठी आपल्याला ही आंब्याची साल काढून घ्यायची। हे पहा, या पद्धतीने। आता ह्याचा आपण गर काढून घेऊया। अगदी सहज निघतोय, अगदी सोप्या पद्धतीने आपण ह्याचा गर काढून घेऊया। या पद्धतीने आपण हे पहा, अलगद असा आंब्याचा गर काढून घेऊया। अगदी सोपी पद्धत आहे। हे पहा, या ठिकाणी आपण सर्व आंब्याचा गर काढून घेतलेला आहे। आता आपण हे मिक्सरला लावणार आहोत, त्यासाठी आपण एक मिक्सरचं भांडं घेऊया, त्यामध्ये आंब्याचा गर घालून घेऊया। अगदी सोपी पद्धत आहे आणि घरच्या घरी छान तयार होतो आंब्याचा रस। आता यामध्ये आपण आपल्याला जितकी साखर हवी तितकी घालूया। साखर आपल्याला आपल्या आवडीनुसार घालायची आहे। आता आपण ह्याचं झाकण लावूया आणि छान याला फिरवून घेऊया। हे पहा, छान आपण मिक्सरला आमरस तयार करून घेतलेला आहे। आता हे एका भांड्यात काढून घेऊया। घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने आमरस आपला तयार झाला आहे। या पद्धतीने तुम्ही बनवून पहा, अगदी छान तयार होतो घट्टसर। एकदा फिरवून घेऊया। हे पहा, मस्त। आता ह्यामध्ये थोडीशी वेलची पूड घालूया, मिक्स करूया। आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका। चला तर मग पुन्हा भेटूया एका छानसे रेसिपीमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।